चिपळूण तालुक्यातील कोळकेवाडी तांबटवाडीत भर दिवसा खून झाल्याची घटना घडली आहे। रवींद्र सुर्वे याचा त्याच्या राहत्या घरी अत्यंत क्रूरपणे खून करण्यात आला। या घटनेनं परिसरामध्ये मोठी खळबळ उडालेली आहे। रवींद्र सुर्वे याच्या डोक्याच्या मागील बाजूस लोखंडी रॉडनं घाव घालून त्याची हत्या करण्यात आली। या घटनेची माहिती आलोरे येथील पोलीस पाटील यांनी तात्काळ चिपळूण पोलिसांना दिली। हत्येच्या घटनेची माहिती मिळताच चिपळूणचे पोलीस उपविभागीय अधिकारी राजेंद्र कुमार राजमाने यांनी आपल्या पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेतली। या प्रकरणी एक संशयित चौकशीसाठी ताब्यात घेण्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली। हत्या करण्यात आलेल्या रवींद्र आणि त्याचा भाऊ संजय ह्या दोघांवरही अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिलेली आहे। घटनास्थळी डॉग स्क्वॉड, फॉरेन्सिक लॅब टीम आदी तपास यंत्रणांना पाचारण करण्यात आलेलं आहे। रवींद्र विनायक सुर्वे आणि त्याचा भाऊ संजय असे दोघेच या घरी राहत होते। हा खून दुपारी झाला तेव्हा त्याचा भाऊ बाहेर होता। रवींद्र आणि संजय हे दोघेही जंगल भागात